नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज का नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज का नवीनच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत 10वी-12वी बोर्ड परीक्षेसंबंधात. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डाच्या या ठिकाणी जे तुमच्या बोर्ड परीक्षा 2022मध्ये 10वी आणि 12वीच्या, तर त्या संबंधात मित्रांनो सर्वात मोठी या ठिकाणी बातमी आली आहे. संपूर्ण माहिती व पुरावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओ लवकरात लवकर लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकॉन त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, जेणेकरून विद्यार्थी मित्र तुमच्याकडून 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत कोणतीही न्यू अपडेट मिस होणार नाही आहे. सर्वांनी खाली लाल बटनावर आताच क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण प्रूफ जाऊया संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आले प्रूफवरती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर विद्यार्थी मित्र तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. मी तुम्हाला सांगितलं होतं की मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डामध्ये 10वी आणि 12वीची जी बोर्ड परीक्षा होणार आहे त्या मित्रांनो येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी हालचाली सुरू होतील. बैठका या ठिकाणी मित्रांनो आयोजित केलेल्या असं तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि स्वतः शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड या मित्रांनो हालचाल या ठिकाणी सुरू करतील असं सांगितलेलं होतं. तर त्या दृष्टीने मित्रांनो या ठिकाणी वाटचाल सुरू झाली, तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाची बातमी आली मित्रांनो महाराष्ट्र बोर्डाच्या जी काही बोर्ड परीक्षा होणार त्याबाबत. तर बघा मित्रांनो, राज्यात कोरोना रुग्णसंख्या कमी झाल्याने शाळा आणि महाविद्यालय या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. मात्र मित्रांनो, कोरोना स्थिती अशीच राहिली किंवा तिसऱ्या लाटेची या ठिकाणी शक्यता जर निर्माण झाल्यास 10वी आणि 12वीच्या परीक्षेत मित्रांनो काही बदल करता येईल का, आणि लेखी परीक्षा या ऑफलाईन घेण्यासाठी कोणकोणत्या खबरदारी घ्याव्या लागतील अथवा त्यासाठी वेगळे पर्याय देता येतील, अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर मित्रांनो या ठिकाणी बैठकीत चर्चा झालेली आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये मित्रांनो याबाबत चर्चा झाली की 10वी-12वीची ज्या परीक्षा असणार आहे त्यामध्ये कोणता बदल या ठिकाणी करता येऊ शकतो, लेखी परीक्षा या ठिकाणी ऑफलाईन घेण्यासाठी कोणकोणत्या या ठिकाणी खबरदारी घ्यावी लागणार आहे. दुसरं म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर वेगवेगळे पर्याय देता येतील का, आणि अशा अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवरती मित्रांनो या ठिकाणी बैठकीत चर्चा झाली आहे. तसेच मित्रांनो, तिसऱ्या लाटेची शक्यता लक्षात घेऊन शाळा अंतर्गत मूल्यमापनासाठी सज्ज असतील यासाठी नियोजन कसा करता येईल यावरही मित्रांनो या ठिकाणी चर्चा झाल्याचे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तिसऱ्या लाट जर या ठिकाणी आली तर मित्रांनो शाळा अंतर्गत या ठिकाणी मूल्यमापनासाठी मित्रांनो शाळा या ठिकाणी सज्ज आहेत का, या मित्रांनो त्या ठिकाणी नियोजन कसं करता येईल याबाबत मित्रांनो या ठिकाणी चर्चा झालेली आहे. दुसरं तुम्ही जर बघितलं तर कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे मागील वर्षी मित्रांनो 10वी आणि 12वीच्या परीक्षा रद्द करण्यात आल्या होत्या. मात्र अंतर्गत मूल्यमापनाद्वारे विद्यार्थ्यांचा अंतिम जो निकाल आहे तो या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता. मागील वर्षी मित्रांनो 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी रद्द करण्यात आली होती. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यावर्षी सुद्धा 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा रद्द केली पाहिजे की बोर्ड परीक्षा ठिकाणी घेतली पाहिजे, या अगोदर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुमचं मत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा रद्द केली पाहिजे तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी रद्द करा. आणि जर तुमचं मत असेल की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी घेतली पाहिजे तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी घ्या. जे तुमचं मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. एकही विधान चुकता कामाने सर्वांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. बोर्ड परीक्षा ठिकाणी घेतली पाहिजे की बोर्ड परीक्षा रद्द केली पाहिजे. जर तुमचं मत असेल की बोर्ड परीक्षा रद्द केली पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा ठिकाणी रद्द करा. आणि जर तुमचं मत असेल की बोर्ड परीक्षा घेतली पाहिजे तर तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर बोर्ड परीक्षा ठिकाणी घ्या. विद्यार्थी असो किंवा विद्यार्थिनी सर्वांनी त्यांचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. मात्र मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापनाद्वारे विद्यार्थ्यांचा जो काही अंतिम निकाल जो या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता आणि या निकालातून मित्रांनो गुणांची टक्केवारी या ठिकाणी वाढली, तरी प्रत्यक्ष गुणवत्तेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागल्याने पुढील वर्षी होणाऱ्या 10वी-12वीच्या परीक्षा या ऑफलाईन पद्धतीने घ्यावा अशी या ठिकाणी मित्रांनो मागणी करण्यात आली होती. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, बोर्ड परीक्षा ठिकाणी घेतली पाहिजे की रद्द केली पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आणखी एक महत्त्वाची बातमी, ती अगोदर ती बातमी बघा जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बातमी या ठिकाणी अशी की विद्यार्थी मित्रांनो अनअकॅडमीने तुमच्यासाठी की महत्त्वाची ऑफर आणलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो दिवाळी येत आहे तर त्यासाठी मित्रांनो अनअकॅडमी तुमच्यासाठी अभ्यासासाठी या ठिकाणी मित्रांनो चांगली ऑफर आणलेली आहे. तर ऑफर अशी मित्रांनो फेस्टिव्ह सीझन ऑफर. या ऑफरमुळे मित्रांनो तुम्ही अनअकॅडमीवरती चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण सिलेबस तुम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये कंप्लीट करू शकता. तर कशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्ही अनअकॅडमीवरती 12 किंवा 15 किंवा 18 महिन्याचं सबस्क्रिप्शन घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो फ्रीमध्ये महाराष्ट्र बोर्डाच्या ठिकाणी तुम्हाला 4 महिन्यांचं एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन या ठिकाणी फ्रीमध्ये मिळणार आहे. प्लस मित्रांनो तुम्हाला आणखी या ठिकाणी फ्रीमध्ये फ्री क्रिएटिव्ह कॉर्नर सबस्क्रिप्शन या ठिकाणी मोफत मिळणार आहे 4 महिन्यांचं, जर तुम्ही 12, 15 किंवा 18 महिन्याचं सबस्क्रिप्शन घेतलं तर. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सबस्क्रिप्शन घेऊ शकता आणि अनअकॅडमीमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी अभ्यास करू शकता. फ्रीमध्ये तुमचं संपूर्ण सर्व त्या ठिकाणी कंप्लीट करू शकता. आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर 10% डिस्काउंट होत असेल तर तुम्ही कॅपिटलमध्ये एक कोड वापरा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट मिळून जाणार आहे. म्हणून सर्वांनी एक कोड नक्की वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर अनअकॅडमीवरती
24 किंवा 36 किंवा 48 महिन्याचं सबस्क्रिप्शन घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो फ्रीमध्ये महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थी मित्रांनो 6 महिन्यांच्या ठिकाणी एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन मोफत मिळणार आहे. प्लस मित्रांनो फ्री क्रिएटिव्ह कॉर्नर सबस्क्रिप्शन तुम्हाला ठिकाणी 6 महिन्यांचं एक्स्ट्रा मोफत मिळणार आहे. जर तुम्ही 24 किंवा 36 किंवा 48 महिने सबस्क्रिप्शन घेतलं तर विद्यार्थी मित्रांनो 4 आणि 6 महिन्याचं तुम्हाला ठिकाणी सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये मिळणार आहे. तर सर्वांनी मित्रांनो 31 ऑक्टोबरच्या आत हे सबस्क्रिप्शन लवकरात लवकर घेऊन घ्या आणि तुमचा जो काही संपूर्ण सिलेबस असणार आहे, जो काही तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम असणार आहे, तुम्ही या ठिकाणी कंप्लीट करू शकता. कारण 31 ऑक्टोबरच्या नंतर ही ऑफर तुम्हाला ठिकाणी मिळणार नाही आहे. खास करून तुमच्याकडे मित्रांनो 31 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर आली आहे. त्याच्यात मित्रांनो खूप सारे विद्यार्थी ठिकाणी घेत आहे. जर तुम्ही अजूनही घेत नसेल तर लवकरात लवकर घेऊन घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिली आहे. त्या लिंकवर तुम्हाला फक्त क्लिक करायचे आणि क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी ही सबस्क्रिप्शन घेता येणार आहे. आणि 9वी 10वी 11वी आणि 12वीचे सर्व विद्यार्थी हे सबस्क्रिप्शन घेऊ शकता. महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ही खास करून ऑफर आलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर 10% डिस्काउंट हवं असेल तर तुम्ही मित्रांनो एकेन कोड त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचे. जे विद्यार्थी कॅपिटलमध्ये एकेन कोड वापरतील त्या विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी 10% डिस्काउंट मिळणार आहे. म्हणून सर्वांनी कॅपिटलमध्ये एकेन कोड वापरायचे जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी 10% डिस्काउंट मिळणार आहे. जे विद्यार्थी कॅपिटलमध्ये एकेन कोड वापरणार नाही त्या विद्यार्थ्यांना 10% डिस्काउंट मिळणार नाही आहे. म्हणून सर्वांनी एकेन कोड नक्की वापरायचं आहे. जर विद्यार्थी मित्र तुम्ही अनअकॅडमीमध्ये गेला आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणतेही लाईव्ह क्लास अटेंड करायचे असेल, कोणती तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट फ्रीमध्ये द्यायची असेल किंवा तुम्हाला कोणतेही सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट हवं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो फक्त कॅपिटलमध्ये एकेन कोड वापरा. त्या ठिकाणी तुम्ही फ्रीमध्ये लाईव्ह क्लास अटेंड करू शकता, फ्रीमध्ये टेस्ट देऊ शकता आणि मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही 10% डिस्काउंटसुद्धा मिळू शकता कोणत्याही सबस्क्रिप्शनवरती. म्हणून सर्वांनी एकेन कोड लक्ष द्या. आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सुविधा प्रोव्हाइड केली जाते आणि मित्रांनो फ्रीमध्ये तुम्ही या ठिकाणी एकेन कोड वापरून 10% डिस्काउंट त्या ठिकाणी मिळू शकता. या सबस्क्रिप्शनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो जर तुम्ही हे सबस्क्रिप्शन घेतलं तर तुम्हाला ठिकाणी फायदा काय मिळणार आहे तर मित्रांनो जे काही लाईव्ह क्लास असते अनअकॅडमीवरती त्यामध्ये मित्रांनो तुम्ही ते लाईव्ह क्लास अटेंड करू शकता. संपूर्ण तुमचं सिलेबस या ठिकाणी कंप्लीट करू शकता. डेली त्या ठिकाणी टेस्ट देऊ शकता. डेली तुमची त्या ठिकाणी क्विज घेतली जात असतात. त्यात मित्रांनो तुम्हाला ठिकाणी अभ्यासासाठी PDF नोट ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार आहे. इंडियातील टॉप इकडे मित्रांनो तुम्हाला जे काही डाऊट असतील, जे काही तुम्हाला प्रश्न पडले असतील ते तुमचे मित्रांनो डाऊट त्या ठिकाणी ते सॉल्व्ह करून देतील. तुम्हाला अभ्यासासाठी PDF मटेरियल या ठिकाणी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतील. नोट्स तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये ते प्रोव्हाइड करणार आहे जर तुम्ही हे सबस्क्रिप्शन घेतलं तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवरती सर्वांनी क्लिक करा आणि 31 ऑक्टोबरच्या सर्वांनी सबस्क्रिप्शन लवकरात लवकर घेऊन घ्या आणि एकेन कोड वापरायला विसरू नका. डिस्क्रिप्शनची लिंक दिली त्यावरती क्लिक करून तुम्ही सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्र बोर्डाच्या ठिकाणी एक्झाम घेतली पाहिजे की कॅन्सल केली पाहिजे हे अगोदर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुमचं मत असेल की महाराष्ट्र बोर्डाच्या ठिकाणी एक्झाम रद्द केली पाहिजे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर्व बोर्ड परीक्षा ठिकाणी रद्द करा. आणि जर तुमचं मत असेल की बोर्ड परीक्षा ठिकाणी घेतली पाहिजे सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर्व बोर्ड परीक्षा ठिकाणी घ्या. जे तुमचं मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.